इथे आपण सगळे उपस्थित पत्रकार बंधू, तुमचे प्रथम आभार. माझ्या शब्दाला मान देऊन तुम्ही इथे आलात. माझी आज पत्रकार परिषद घेण्याचं एकच उद्देश आहे की एकच कारण आहे की मी आज महिला अध्यक्ष म्हणून पक्षात काम करते आणि आज मी त्या पदाचा आज राजीनामा देते. राजीनामा मी यासाठी देते की माझा कालावधी पूर्ण झालेला नव्हता आणि माझा कालावधी पूर्ण न होता कालच जिल्हाध्यक्ष मॅडम मला बोलल्या की तुम्ही एक सभापती आहात, तुम्ही एक नगरसेवक आहात आणि तुमच्याकडे 2 पदं असताना तुम्हाला हे परत महिला अध्यक्षपद आहे, तर हे पद तुम्ही तुमच्याकडे ठेवू नका, दुसऱ्याला आपण कोणाला तरी संधी देऊया. तर मी त्यांना हे विचारलं की जर माझ्याकडे 2 पदं आहेत तर आमच्या जिल्ह्यात माझ्या एवढ्या महिला आहेत ज्या झेडपी सदस्य पण आहेत आणि त्यांच्याकडे महिला अध्यक्षपद आहे, प्लस माझा सहकारी सुधीर आरिवळेकर त्याच्याकडे नगरसेवक पद आहे, सभापती पद आहे, पण तो आता हे आहे म्हणजे शहर अध्यक्ष आहे आपल्या सावंतवाडीचा. मग त्यांना पुरुषांना एक नियम आणि महिलांना एक नियम, हे का नेहमी महिलांवर अन्याय होतो हे आपण सहन करून घेतो म्हणून महिलांना ते लोक गृहीत धरतात की महिलांची कुठचाही काय विषय असेल तर ते आपण ठरवतात. हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यांनी मला पहिली कल्पना द्यायला पाहिजे होती किंवा मला नोटीस पाठवायला पाहिजे होती, पण आता मला हे आता पद नको आहे, ह्याचा राजीनामा द्यायचा आहे म्हणूनच मी ही प्रेस घेते. जर मला ह्याच्या विरुद्ध आवाज उठवायचा असता तर मी आमचे पालकमंत्री आहेत नितेश राणे साहेब, प्रदेशाध्यक्ष आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे जाऊन मी माझी व्यथा मांडली असते की मी असं कामात कुठे चुकली आहे का. मी नगरसेवक पद जरी माझ्याकडे असलं, सभापती पद असलं तरी ते काम मी माझ्या त्या भागात करते, प्लस हे माझ्या ह्या अध्यक्षपदाला पण मी पूर्णपणे न्याय देत होती, पूर्णपणे न्याय देत होती. प्रत्येक महिला मोर्चाचा कार्यक्रम मी सक्सेसफुल केलेला आहे माझ्या शहर मंडल अध्यक्ष ह्याच्यामध्ये. आता हे आपलं आंबोली मंडल अध्यक्ष आहे, ती कधीही येताना एकटी येते. कुठच्याही जेव्हा मंडळाचा कार्यक्रम असतो त्याच्यात महिलांचा त्याच्यात काही सहभाग नसतो. बांधा मंडल अध्यक्षामध्ये त्यांचा पण इथे काही सहभाग नसतो. नेहमी श्वेता कोरगावकर मॅडम मला सांगायची की असा कार्यक्रम शहरात घ्यायचा आहे आणि तो मी माझ्या सगळ्या महिलांना घेऊन आम्ही शहरातनं तो कार्यक्रम सक्सेस करत होतो. असं असताना तुम्ही मला जे सांगता की तू आता दुसरं तुझ्याकडे ही पदं आहेत आणि तू महिला अध्यक्षपद सोड, हे पूर्णपणे चुकीचं आहे. मी बोलणार नसते पण आपण शांत राहून होत नाही, कारण आपल्यावर जो अन्याय होतो किंवा आपल्या बाबतीत जे गृहीत धरलं जातं त्याचा आवाज उठवणं हे प्रथम माझं मी कर्तव्य मानते. प्लस हे आपले जिल्हाध्यक्ष मॅडम आहेत यांच्या मागे अजून एक सूत्रधार आहे, तो नेहमी चावी फिरवत असतो आणि तो जसा चावी फिरवतो त्याप्रमाणे त्या नेहमी मला असं 1-2 म्हणजे 3 वेळा झालेली ही गोष्ट. माझ्याकडे खूप पुरावे पण आहेत. नेक्स्ट जेव्हा मी घेईन परत कोण माझ्यावर बोललं जाईल तेव्हा मी त्या सगळ्या सकट मी तुमच्याकडे पत्रकार परिषद घेईन. जो सूत्रधार आहे तो नेहमी सांगत असतो. आता माझ्या पदाच्या बाबतीत ह्या पुरुषांचा विषय काय येतो, आमचा महिला मोर्चा वेगळा आहे, त्यांचा शहर पुरुषांचा जो मोर्चा आहे तो वेगळा आहे. पण नेहमी माझ्या पदाबाबत जिल्हाध्यक्ष मॅडमना सांगितलं जातं. असं 3 वेळा झालंय. गेल्या वेळी पण संजू परब असताना पण मी फक्त विशाल परब यांचे पिशव्या फक्त ह्याच्यात वाटलेल्या होत्या, त्या सगळ्या अवॉर्डमध्ये त्या दिलेल्या होत्या. श्वेता कोरगावकर मॅडम पण त्या विशाल परबांचं काम करत होत्या. सगळेजण विशाल परबांचं काम करत होते. पक्षातले आमचे लोक त्यांची मोठी ॲम्ब्युलन्सच्या वेळी मोठा हे झालं, इथे मोठा कार्यक्रम झाला तेव्हा सगळे आमचे प्रभाकर सावंत, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, ह्या जिल्हाध्यक्ष मॅडम प्लस सगळे आपले पदाधिकारी होते. मी खरं तिथे गेलीच नव्हती, पण मी साधे नुसते आमच्या वॉर्डमध्ये आलेल्या पिशव्या मी गणपतीच्या आमच्या वॉर्डमध्ये वाटल्या. त्याच्यावरनं त्याने माझं हे पद काढून घ्या म्हणून श्वेता कोरगावकर मॅडमला सांगितलं. तेव्हा पण माझ्याकडे मागणी करण्यात आली, पण तेव्हा संजू परब साहेब होते. त्यांनी सांगितलं मोहिनी मडगावकर ही चांगली काम करते, तिचं पद काढून घेण्याच्या तुम्ही भानगडीत पडू नका. त्याच्यानंतर राजनतेनी असताना पण एकदा माझं पद माझ्याकडे प्रदेशचं पद आलं, ते पद आहे म्हणून तुम्ही हे पद सोडा अशी माझ्याकडे मागणी करण्यात आली. पण मी असं विचारते, आपल्या पक्षात प्रत्येकाकडे एक पद आहे का? प्रत्येकाकडे 2-3 पदही आहेतच आहेत. मग माझ्याकडेच ही मागणी का केली जाते, हा माझा एक प्रश्न आहे. पक्षाबद्दल मला प्रेम आहे तो काय विषय नाही. मी ह्या 2 वेळा मी माझं हे दाखवून मी कंटिन्यू सक्रिय राहिली. 3ऱ्या वेळी पण हे आता असं जेव्हा काल मला सगळ्यांच्या समोर काल पर्यावरणचा प्रोग्राम होता आमचा भाजप पक्षाचा, तर तिथे मला प्रभाकर सावंतजी होते,
तिथे माझ्या काही महिला होत्या, त्यांच्या सगळ्यांसमोर मला सांगायला लागल्या की तुम्ही हे पद आता सोडा, आम्ही हे कोणाला तरी दुसऱ्याला देतो. तर मी तिथे बोलली की मी सोडायला तयार आहे, तुम्ही पूर्ण महिला मोर्चाची कार्यकारिणी बदला, मग मी पण माझं काही ऑब्जेक्शन नाही. तर ते काय बोलले, मी म्हटलं कुडाळ मालवण बदला, कणकवली बदला, नाही तिथे आम्ही काही करू शकत नाही. मग तुम्ही बाकीच्या शहरामध्ये काय करू शकता, मग सावंतवाडीचं तुम्ही काय असं गृहीत धरून करता, हा एक माझा प्रश्न आहे. आणि हा जो सूत्रधार आहे तो आमच्या शहरात खूपच इंटरफेअर करत असतो. आमच्या शहरातले जे लोक आहेत, म्हणजे आमचे सगळे सहकारी आहेत, बंधू सहकारी आहेत, किंवा आम्ही सगळ्या एकोप्याने वागतो, ते आम्हाला सगळ्यांना मान सन्मान व्यवस्थित देतात आमच्या शहरातले लोक. पण आमच्या शहरामध्ये हा बाहेरचा येऊन इथे आमच्यात इंटरफेअर करत असतो. मग आमच्यात 2-2, 4-4 ग्रुप पडतात. इथे महिला पण तो असताना यायला बघत नाही. इथे महिला पण यायला बघत नाही. त्या म्हणतात तो असेल तर आम्ही येणार नाही. पण मी सांगते, आम्ही भाजप पक्षाचं काम करतो, तर आपण पक्षासाठी जायचं. आमच्या पक्षावर प्रेम आहे. आमचे मोदी साहेब, आमचे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, रवींद्र चव्हाण साहेब, पालकमंत्री नारायण राणे साहेब आम्हाला महिलांना खूप ते मान देतात. त्यांच्यासाठी अनेक योजना आणल्या आहेत. नारायण राणे साहेब आणि आमचे पालकमंत्री नितेश राणे साहेब कायम महिलांना मान सन्मान देतात. स्वतःहून ते महिलांना हाक मारून काय मॅडम कशा आहात हे बोलतात स्वतःहून. रवींद्र चव्हाण साहेब पण आम्हाला तोच सन्मान देतात, ताई म्हणून हाक मारतात, कशा आहात विचारतात, सगळा मान सन्मान. पण इथे हे खालचे जे पदाधिकारी आहेत ते आम्हाला गृहीत धरतात, ते आम्हाला कमी समजतात. म्हणून आज मी त्यांच्यावर बोलते. कोलगावमध्ये जो सूत्रधार आहे तो कोलगावचा आहे. कोलगावमध्ये खूप जणांनी माझ्याशी बोलले, माझी तिथे बदनामी पण केली गेली. माझं बदनामी करण्याची ह्यांना काय गरज आहे. दुसऱ्यांच्या लाईफमध्ये तुम्ही इंटरफेअर करू शकत नाही. माझं काम बघा, मी काय करते बघा, मी जी सावंतवाडीत माझं जे काही क्रेडिट आहे ते तुम्ही बघा. उगाच कोणावरही बदनामी करणं हे चुकीचं आहे. आम्हाला कोण कसं आहे काय आहे आम्हाला सगळं माहिती असतं, पण आम्ही दुसऱ्यांच्या विषयात पडत नाही. उगाच काही करायचं, काही बदनामी करायची, ती अशी ती तशी, हे मला चुकीचं वाटतं. ह्याच्यावर पण मी बोलली असते, पण आता हा विषय बाजूला राहू दे. प्रत्येक महिलेचा सन्मान केला गेला पाहिजे. जे पक्षात महिला येते, ज्या पक्षात महिला आहेत त्या आपल्या बहिणी आहेत, आणि त्या बहिणींचा मान सन्मान राखणं हा प्रत्येक पदाधिकाऱ्याचा कर्तव्य आहे. तरच पक्षामध्ये महिला येणार, नाही तर पक्षांमध्ये महिला येणार नाहीत. इथे ह्या माणसासाठी इथे महिला येणार. आमचे जिल्हाध्यक्ष मॅडम कुठचंही काम असलं त्यांना विचारून करणार. एक अशी मागे प्रेस नोट मला पाठवली, त्याच्यात त्यांचं नाव नव्हतं, तर त्या एवढ्या घाबरल्या, अगं तो डिलीट कर, तू कुठे फॉरवर्ड करू नको. मग एवढ्या त्या का घाबरतात. आम्ही महिलांनी सक्षमपणे काम करायला पाहिजे. आम्ही कोणाच्या मागे राहून काम करणं हे मला पटत नाही. आपण स्वतःहून आम्हाला आता मोदी साहेबांनी, फडणवीस साहेबांनी समान संधी आहे. आम्हाला त्या अनेक योजना देतात, अनेक गोष्टी पुढे आणतायत. पुढे आता आमदारकी खासदारकी आहे, त्याच्यात पण आम्हाला आता संधी आहे. तर महिलांनी कमी का हे करायचं, दुसऱ्याचं सांगून आपण का करायचं. आणि माझा कालावधी पूर्ण व्हायच्या आधी माझं हे पद सोड हे सांगणं खूप मला चुकीचं वाटतंय. हा माझा अपमान आहे. म्हणून मी मान सन्मानाने आता मी इथे राजीनामा देत आहे. आणि मला ह्या पदावर अजिबात आता राहायची इच्छा नाही आहे. किती काय झालं तरी मी आता इथे महिला अध्यक्ष म्हणून राहणार नाही. तसे माझे सगळे सहकारी माझ्याबरोबर आहेत. सगळे आता माझ्या कार्यकर्ते सगळे राजीनामा देणार आहेत तुम्हाला. आणि त्या पदाचा जिव्हाळ्याचा काय विषय आहे, त्या सूत्रधाराचा मी नाव पण सांगेन शेवटी त्या सूत्रधाराचा माझ्या अध्यक्षपदासाठी त्याचा जिव्हाळ्याचा विषय झाला. मग त्याला कोणाला करायचं आहे. आमच्यातनं तर मला कोणी मागणी केली नाही की ते मला सांगतात मॅडम तुम्हीच काम करा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, ह्या आम्ही काम करणाऱ्या महिला. मग असं त्या सूत्रधाराला कोण पाहिजे, किंवा त्या जिल्हाध्यक्ष मॅडमना आता कोणाला पद द्यायचंय, कोणी त्यांच्याकडे मागणी केली. आणि त्या सूत्रधाराचा जिव्हाळ्याचा का विषय ते आम्हाला बघायचं आहे. ते कोणाला पद देतोय, कोण काम करते ते पण बघायचं. करू तर मी गेली म्हणून हे माझं पद रिक्त होणार नाही. भाजप पक्ष मोठा आहे, तिथे कोणी येणार काम करणार. पण माझ्या पदाबाबत एवढी ज्या पुरुषाला एवढी हे आहे की माझं काढून घ्या, मोहिनीचं पद काढून घ्या, एवढं जो त्यांच्यावर दबाव येतो. हो मी आधी हे पूर्ण करतो. हा जो दबाव त्या मॅडमांवरती येतो 3-4 वेळा मला सांगितलं. गेल्या वेळी पण एक रॅली झाली आमची राजवाड्यात, सगळी जबाबदारी मी घेतली. म्हणजे आम्ही शहरातल्या सगळ्या मंडळीने घेतली. नगराध्यक्ष मॅडम पण होत्या. आम्ही सगळ्यांचा कार्यक्रम सक्सेसफुल केला.
तो झाल्यानंतर जेव्हा आम्ही त्या प्रदेशवरनं महिला आणली तर त्यांना आम्ही हॉटेलला घेऊन गेलो तर तिथे पण मला त्या सांगतात की तिथे माझं त्यांनी खरं कौतुक करायला पाहिजे होते. रॅली मस्त सक्सेसफुल झाली होती. कौतुक करायचं सोडून तुम्ही आता हे पद सोडा, आपण दुसऱ्याला कोणाला तरी देऊया अशी मागणी करण्यात आली. काल आमचा पर्यावरणाचा कार्यक्रम खूप सुंदर होता. आम्ही खुश होतो. आम्ही सगळ्याजणी एकत्र येऊन मस्त कार्यक्रम करत होतो. तो झाला. तिथे आमचं कौतुक करायचं सोडून त्यांनी आम्हाला सांगितलं, मला सांगितलं यांच्या सगळ्यांच्या समोरच की तुम्ही हे आता पद सोडा, आम्ही तुम्हाला दुसऱ्याला कोणाला संधी, तुम्ही संधी देता तर पूर्ण कार्यकारणी बदला ना. फक्त आमचं सावंतवाडीतच इंटरफेअर का करता? म्हणजे सावंतवाडीतली आम्ही म्हणजे आम्हाला काय मान नाही, किंमत नाही, व्हॅल्यू नाही. बाकी इथे बाहेर कोणत्यांचं ऐकणार नाही. आमची प्राची दावडे आहे किंवा आमची आरती पाटील आहे, तिच्याकडे जिल्हा परिषदचं पद आहे आणि अध्यक्ष पण आहे, पण आम्हालाच नेहमी सांगितलं जातं. आणि जो सूत्रधार आहे तो इथे तो पण जिल्ह्याचा आहे, पूर्ण सरचिटणीस जिल्ह्याचा आहे पूर्ण. पण त्याच्या मिटिंगा फक्त ह्या ऑफिसमध्ये आमच्या समोर. बाकी कुणा मालवणला जावा तुम्ही, कणकवलीला, कुठेच काही विषय नाही. फक्त आमच्यावर दबाव टाकायचा, आम्हाला मान द्यायचा नाही, महिलांना मान द्यायचा नाही. कोण बोलायला तू गप असं करायचं, आपणच बोलायचं, हे खूप चुकीचं आहे. त्याच्यामुळे इथे काम करताना म्हणजे खूप त्रास होतो, तरी आम्ही काम करत होतो. नंतर आम्ही आमच्या अध्यक्षाला पण सांगितलं, आमच्या शहराचं काही गोष्ट आहे ती सगळी वेगळी ठेवा, इथे बाकीचे कोण नको. जेव्हा मेन असतील तेव्हा कोणते सगळे पदाधिकारी होते, जिल्ह्याचे कोणते होते, पण जेव्हा आमचं असतं तेव्हा आमचेच पदाधिकारी पाहिजेत. आमचे सगळे पदाधिकारी चांगले आहे शहरातल्यांबद्दल मला कोणाचाही किंतु परंतु नाही आहे. आणि हे पद सोडते, पण मी भाजप पक्षाचं काम कायम करणार. मला त्या पक्षाबद्दल, भाजप पक्षाबद्दल प्रेम आहे. मी आतापर्यंत म्हणजे मला प्रेमाखातीरच मी काम करते. मला फडणवीसांचं काम आवडतंय, मोदी साहेब आमच्या महिलांसाठी करतात, आमचे पालकमंत्री नितेश राणे आमच्याशी चांगलं वागतात, चांगलं आमच्याकडनं काम करून घेतात. त्याच्यामुळे मी भाजप पक्षाचं काम करणार. प्लस मी नगरसेविका आहे, मला काम करण्याची खूप संधी आहे. तिकीट इव्हन नगरसेविकावरून आठवण झाली की माझं तिकीट पण कापण्याचा प्रयत्न करत होते. जो सूत्रधार आहे तो, हिला तिकीट मिळता का, हिला उभी करा, तिला उभी करा, तिला तयार करून ठेवा, असं आमच्यातच वादविवाद करू. म्हणजे आमच्याच महिलांमध्ये तुम्ही उभ्या इथे इच्छुक आता हे करा, फॉर्म भरा, हे करा, ते करा, असं चालू होतं. पण स्वामींच्या कृपेने आणि नाथ महाराजांच्या कृपेने मला तिकीट मिळालं. मी काटावर पास नव्हता, मी भरघोस मताने निवडून आली. मला लीड भेटलं. लीडने लोकांनी मला नगरपालिकेत पाठवलं. लोकांचं मी काम करणार, भाजप पक्षाचं काम करणार. मी माझं काम चालू ठेवणार, माझ्या कामात कुठेही. आणि मी राजीनामा दिला तरी मी भाजप पक्षाची एक सदस्य असणार, भाजप पक्षाचं मी काम करणार. एवढंच मी आज इथे सांगते. प्लस मला सांगताना असं सांगितलं की नितेश साहेबांनी सांगितले की ह्यांची आता पदं काढून घ्या. पण मला असं वाटत नाही की आमचे पालकमंत्री असं हे एवढ्या खालच्या राजकारणात येतील. ते महाराष्ट्राचे मत्स्य व बंदर पर्यटक मंत्री समोर होते. नाही, मी तेव्हा त्यांना काय म्हटलं, माझा कालावधी पूर्ण नाही ना झाला आहे. माझ्याकडनं ह्यांच्याकडनं कोणाची मागणी नाही ना आली की मला आता तू पद सोड आणि मला अध्यक्षपद दे. विचारलं नाही. आमच्यातला कोण इच्छुक आहे काय विचारलं नाही. त्यांनीच ठरवलेलं आहे कोणाला आणायचं आणि ते ठेवायचं. तो त्यांचा तुम्ही पद देणार, काढून घेणार, चुकीचं कालावधी एकाधिकारशाही चालू आहे. म्हणूनच इथे ग्रुप आहेत, म्हणून महिला कमी होत आहेत. मी आणि भाजपमध्ये येताना आलेली जेव्हा मी स्वाभिमानी आहे. मेन सांगायचं राहिलंय, हा राजीनामा देण्याचं कारण मी स्वाभिमानी आहे. आणि जेव्हा आम्ही स्वाभिमान पक्षातनं इथे आलेलो इथे, तेव्हा फक्त दोघं महिला इथे फक्त 2 महिला होत्या यांच्या पक्षामध्ये, इथे यांच्या मनात सॉरी म्हणजे ह्या भाजप पक्षामध्ये 2 महिला फक्त होत्या. ही जी कार्यकारिणी वाढवली, आता जवळजवळ 50-60 महिला माझ्याबरोबर असतात. इथे जरी आली नाही तरी पुढचा कार्यक्रम असेल तेव्हा ते सगळ्या येतात. तर मी ती महिलांची टीम उभी केली. बस मी आता प्रवेश पण घेणार असते. पण हे असं जर राजकारण असेल तर त्या महिलांना मी इथे आणून त्यांचा अपमान करून घेण्याचं मी नाही ना पाप करू शकत. भाजप पक्ष महिलांना खूप चांगलं वागवतो, खूप चांगली संधी देतात, खूप काही गोष्टी आहेत. पण इथे ग्राउंड लेवलला जर एखादा पदाधिकारी असा असेल आणि महिलांचे निर्णय हा घेत असेल, जिल्हाध्यक्ष महिला मॅडमला सांगून, तर काम करणं कठीण आहे. ह्यांना पण तो पुढे त्रास आहे असं मी म्हणत नाही. ते संजू परत होते तेव्हा पण ह्यांचं राजकारण इथे चालू होतं, ते गेल्यानंतर पण इथे राजकारण चालू. मी बोलली ना नंतर पण एक विषय झाला म्हणजे. आणि माझ्या एकट्यावर का राग, मी त्यांचं असं काय केलंय
कारण मी जर काही चुकीचं असेल तर मी बोलते, मी माझं काम, मी यांच्या मागणं पळत नाही, मला ते आवडत नाही. मी माझं काम सक्षमपणे करते. महिला मोर्चा जो मला सांगेल तो मी काय, मला महिला मोर्चाने सांगितलेलं मी सगळं करते, त्यांना मी मान सन्मान देते त्यांचं ऐकते, आणि आमचे जिल्हाध्यक्ष जरी सांगतील तरी त्यांचं ऐकणार. पण इथून कुठूनही आमचा अपमान केला जाईल इथे, तर तो आता ह्याने सगळं ठरवून, आमचं वरिष्ठ आता कोण असणार, आमच्या महिलांच्या जिल्हाध्यक्ष मॅडम एक चित्राताईंकडे आता ते आमदार आहे, त्यांना एवढा वेळ नाही की आमच्या छोट्या छोट्या गोष्टी ऐकायच्या, त्यांना वेळ नसणार ना. जिल्ह्यातले तुमचे नेते आहेत ना, ते कणकवलीत असायला पाहिजे, ते जे मुंबईत असतील, कुठे कामात असतील, रवींद्र चव्हाण मुंबईत असतील, त्यांना भेट घेऊन त्याच्यात 8 दिवस जाणार, मुंबईला जावा, भेटा देणार, तोपर्यंत हे इथे डिक्लेअर करून टाकतील. तो माझा अपमान होणार ना. त्यापेक्षा मी राजीनामा दिला तर मी सन्मानाने याच्यातनं बाहेर पडते ना, हा विषय आहे. आणि मी त्यांच्याशी असं माझा कालावधी पूर्ण होण्याच्या आधी माझं पद काढून देऊ शकत नाही, मी बोलली असते म्हणून सांगितलं ना, तेव्हाच सांगते त्यांना पद सोडा म्हणून सांगितलं. नंतर असंच एकदा मिटिंग होती, आमच्या प्रदेशवरचे पदाधिकारी आलेले, त्यांच्यासमोर त्यांनी सांगितलं की शहरातल्या महिला कामच करत नाही. साक्षी होती त्यावेळी, बरं इथे बस नाही. तेव्हा मी त्यांना वाटलं आम्ही गप्प बसणार, इकडे सगळे पदाधिकारी मोठमोठे होते, प्रदेश दिल्लीवरून आलेले होते पदाधिकारी हे. हां, तर तुमचं शहरातलं काय महिलांचं काम होत नाही. तेव्हा मी म्हणून राहिले, आमच्या शहरातलं काम काय केलं नाही आम्ही तुम्ही सांगायचं, प्लस तुमच्या आंबोली मंडळमध्ये तुम्ही सगळं नियोजन करता, ती जी अध्यक्ष आहे ती काही करत नाही, तुम्ही नियोजन करता, तुम्ही महिला पुरवता किंवा तुम्ही काय करता. मग हे मी तिथे सगळ्यांसमोर बोलली. बाकी कोण मंडळ आमच्या सावंतवाडीचं काम माझ्या एवढं काम करतात तर दाखवा. आणि माझ्या सगळ्या पदाधिकारी कायम मिटिंगला असतात, कायम सगळ्या लाडकी बहीणचं आम्ही केवढं काम केलं ही बोलली. तेव्हा तू बोलू शकते ना, लाडकी काम केलं ना, तेव्हा त्यांनी आम्हाला विचारलं की तुम्ही सावंतवाडीत काय काम केलं, तर मी स्वतः 250 फॉर्म भरले लाडकी बहीण योजनेचे. स्वतः इथे बसून ऑफिसमध्ये आम्ही कंटिन्यू ना, इथे खासदार ऑफिसमध्ये आम्ही बसून कंटिन्यू दिवस रात्र 2 महिने मी आणि साळगावकर मॅडम दोघं मिळून आम्ही फॉर्म भरत होतो. तेव्हा आम्हाला विचारलं गेलं की तुम्ही काय काम केलं सावंतवाडीत. तुम्ही म्हटलं मी 250 फॉर्म भरले आणि काय काम करायचं, आमच्या लेवलला तर आम्ही काम करत आहोत असं सांगितलं. म्हणजे आम्हाला उलट त्याने आमचं प्रमोशन करायला पाहिजे होतं, डिमोशन केलं ना, प्रमोशन केलंच नाही ना. महिला निवडून येत आहेत हो, मोठ्या मताधिक्याने नगराध्यक्ष सावंतवाडी शहरामध्ये. असं असून आम्हाला तुम्ही गृहीत कसं नाही धरू शकता, म्हणजे आमचं काम नसेल असं, किंवा आम्हाला वेळ द्यायला भेटणार नाही पक्षाला, हे पण कसं बोलू शकतात ना. घ्या, आपण कालावधी पूर्ण व्हायला पाहिजे. सुधीर आहे ना माझ्याकडे, सुधीर आणि मी समोरच आहोत ना, म्हणजे सुधीरचं आणि माझं दोघंही आम्ही एकत्र काम करतो. तो आणि मला एका वेळेस पद भेटलंय, मग एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय. किती वर्ष आहेत? तरी माझं 1.5-2 वर्ष आहेत. वरचे मोठे पदाधिकारी किंवा वरचे आमचे नेते आमच्यावर अन्याय करत नाहीये. राजकारण खालच्या इथे चालतंय, त्याच्यामुळे इथे बरेच आमच्या शहरात चर्चा ऐकलीच असेल तुम्ही की ग्रुप आहेत, प्रत्येक याच्यात ग्रुप, हे अशा व्यक्तींमुळे ग्रुप तयार होतात ना. पहिलं आम्ही जेव्हा पक्षात आलो तेव्हा एवढी आमची मोठी संघटना होती, ह्यांच्या एकाधिकारशाहीमुळे अगदी सगळ्यांना कमी झाली आहे ना. मी इथे आपल्या पक्षाच्या विषयात बोलते, बाकी कुठच्याही विषयात बोलत नाही, पक्षाच्या विषयात बोलते. इथेच का पुढं तुम्हाला कोण विचारत नाहीये का, कणकवलीत कोण विचारत नाहीये का? फक्त आम्ही आपल्या आमच्या सावंतवाडी शहरातच फक्त एक मी स्वाभिमानी आहे का बोलली, त्यासाठीच बोलली ना. आमच्यात जे काय आता आम्ही अन्याय आम्ही सहन करू शकत नाही. पद हवं म्हणून असं ते हे परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला? मला परिणाम नकोच आहे, मी माझं मत मांडलं, मला पद पण नको आहे. आता मॅडम उद्या तुम्ही पक्ष नगरसेवकचा राजीनामा कोण मागू शकतं? लोकांनी दिलंय मला. पक्ष कसा फॉर्म दिलाय, पक्षाच्या विरोधात मी जात नाहीये. पक्षाच्या मी माझं पद सोडते. मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकाऱ्यांच्या विरोधात बोलताय. श्वेता परगावकर मॅडम काल मला बोलताना होते, तर त्यांना मी काय बोलली, तुम्ही प्रत्येक वेळी मला का सांगता, फक्त मला का सांगता की बदलायचंय, तुम्ही पूर्ण बदला, कणकवली कुडाळ बदला, मग सावंत, आम्ही सगळं हे करतो ना. पण तेव्हा तिथे नाही करून तो विषय टाळला गेला. चला करून म्हणजे थोडक्यात तुम्ही 3 वेळा तुमच्यावर झालेला पक्ष पातळीवर काही व्यक्तींकडून झालेला दबाव, त्यामुळे तुमचा हा बांधा फुटला आणि तुम्ही प्रेस केला. मी एकदा सहन केला नाही, दुसऱ्या वेळी सहन केला. आम्हाला
एक फोटोसाठी बसत एकदा सहन केला, शांत राहिली. दुसऱ्या वेळी हा विषय माझ्याच पदाबाबत झाला, सहन केला, शांत राहिली. तिसऱ्या वेळी आता किती वेळा सहन करणार ना, नको. त्याला जर माझं पद काढून देऊया ना त्यांना पद, पण एक मानाने देऊया. प्रेस घ्यायचं, कोणावर हे करायचं नाही. मानाने माझं पद जाऊ दे, काढून घेणार. मग सगळीकडे चर्चा, अरे मोहिनीचं अर्धवट पद काढून घेतलं, काय काम बिम करत नाही, काय विषय आहे तिचा, अशी कुसबुस नको लोकांमध्ये. म्हणून हे मी राजीनामा देत आहे. तसं नव्हे, लोकांच्यात माझं एक जे मी काम केलंय ते लोकांना कळायला पाहिजे. आणि हे अर्धवट माझं जाते ना, कालावधी माझा पूर्ण होत नाही ना. माझ्याबरोबरचा माझा सहकारी आहे ना, सुनील दादाकडे आहे ना, मग तो सभापती आहे, तो नगरसेवक आहे, त्याच्याकडे अध्यक्षपद आहे, आणि मी सभापती आहे, मी नगरसेवक आहे, आणि माझं अध्यक्षपद जातं. मग काहीतरी लोकांच्यात होणार ना विषय. हिचंच का काढून घेतलं? सेम दोघं आम्ही एकदमच आलोय ना, हा विषय आहे. जिल्हाध्यक्ष मॅडम कोरगावकर, त्यांची टर्म संपली, परत त्यांना एकदा टर्म दिलं. आमच्या जिल्ह्यात महिला पण आहेत ना जिल्हाध्यक्षपद निभावणाऱ्या, खूप देवगडला आहेत, कणकवलीत आहेत, कुडाळमध्ये आहेत. पण आम्ही यांच्याबद्दल काय ऑब्जेक्शन घेतलं की आम्हाला त्यांचं नेतृत्व त्रासदायक मान्य होतं, काय विषय नव्हता, आम्ही स्वखुशीने त्यांच्यावर काम करत होतो. पण एखादा कोणतरी सांगेल असं, हा विषय चुकीचा आहे ना. आणि हा विषय 2 वेळा झालाय, त्याच्यामुळे मला तर माहिती आहे की हा विषय कुठून होतो आणि काय होतंय ते. त्याला सावंतवाडीच्या सभापती आहात, या रस्त्यांची झालेली दयनीय अवस्था म्हणजे पाईपलाईन खोदाईमुळे काय वाटतं तुम्हाला याबद्दल? हे असं चालेल का? कोणातरी अंगावर चिकन मारून गाडीवरून त्याने पर्यटक आलेला, हे असं काय होईल नाही लोकांची? हा, आता आमचा नाविलाज झालेला आहे. कारण पाणी योजना आता चालू आहे, गॅस पाईपलाईनची योजना चालू आहे. ही योजना आलेली 23 मध्ये, हे खरं काम सुरू करायला पाहिजे होतं. प्रशासन असल्यामुळे हे काम झालं नाही. ऑगस्टमध्ये आता ही पाईपचं विषय, ही योजनेचं हे शेवटची तारीख ऑगस्टमध्ये होती. मग आता आम्ही आल्यावर हे पूर्ण काम शहरातलं करणं आम्हाला भाग आहे ना, आणि आम्ही मुदत वाढवून घेतली. पण त्या मुदतीत हे सगळं पूर्ण शहराची पाईपलाईन व्हायला पाहिजे, आमचा नाविलाज होता. म्हणून आम्ही फास्टमध्ये हे काम करायला घेतलंय. आणि आता ते रोड पण आपण 15 मेच्या आधी क्लिअर करू, पण हे तात्पुरत्या स्वरूपात होणार. नंतर ते चांगले सुव्यवस्थित दिवाळीनंतर ते रोड होणार होते. पण आता हा नाविलाज आहे. पर्यटन दृष्ट्या मी काम करण्याचे खूप काय काय माझं हे आहे, म्हणजे डोक्यात आहेत योजना, त्या करायच्याच आहेत. नगराध्यक्ष मॅडम आहेत आमचे, निरवडेकर सर आहेत आमच्याबरोबर, सगळ्या आमच्या नगरसेविका नगरसेवक आहेत, काम करणार. पण हा रोडचा जो विषय तो नाविलाज आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे पाईपलाईनचं काम चालू आहे, गॅसचं पण काम चालू आहे, पूर्ण शहरात काम चालू आहे. पण आमच्या सावंतवाडीमध्येच लेट झालेला आहे हा विषय, त्याच्यामुळे आता हा खड्ड्यांचा विषय आहे. नाही, लोकांना आम्ही हे सांगतो, तुम्ही थोडा आता सहन करा. कारण तुम्हाला 24 तास पाणी हवं असेल तर पुढे तुम्हाला हे सगळ्या सुखसोयी भेटणार आहे. तर थोडा आता हे सहन करावंच लागणार आहे, नाविलाज आहे तो. नाही, ह्याच्यावर मी काय बोलू शकत नाही, नो कॉमेंट्स. आणि असं मला माझ्या तर अजून कानावर काय आलं नाही. म्हणजे कुठची गोष्ट आपल्याला माहीत नसेल तर आपण त्याच्यावर बोलू नये. कोण असा की ज्याने सगळं सावंतवाडी हादरून सोडत आहे? सावंतवाडी हादरून सोडत नाही, कुरघोडी थोड्याफार हादरून सोडत नाही की सावंतवाडी आमची अशी काय कमकुवत नाहीये. आम्ही स्ट्रॉंग आहोत. पदं नसली तरी आम्ही स्ट्रॉंगपणे आमचं अस्तित्व आम्ही टिकवून ठेवू शकतो. काय म्हटलं तुम्ही तो शब्द? काय करून टाकतोय? नाही, हादरून सोडू शकत नाही. ते असे छुपे वार करतात, त्यांना काय म्हणतात ते माहिती आहे तुम्हाला. जो खरा समोर येऊनच काहीतरी करतो, छुपा कोणाला तरी महिलेचा आधार घेऊन करतो, त्याला हे म्हणत नाही, एक वाट लावेल पूर्ण सावंतवाडीची, रॉंग आहे. तर एवढंच, मी एवढं सगळं बोलली आहे तर मी नाव पण डिक्लेअर करते. त्यांचं नाव आहे महेश सारंग. ते नेहमी माझ्या विरोधात असतात, नेहमी माझ्या विरोधात कुरघोडी करत असतात. मी जेव्हा निवडून आली तेव्हा इथे मी आलेली, थोडक्यात बोलते, निवडून आली तेव्हा मी इथे आलेली, ते इथे होते. मी काहीतरी कशासाठी आली तिथे, मी दोघंच माणसं म्हटलं होती, इथे आली. त्यांनी साधं माझं अभिनंदन पण केलं नाही. मी भाजप पक्षाची म्हणून निवडून आली. ते भाजपचं हे करतात, भाजप म्हणजे भाजप लोक बघत नाही, फक्त भाजप मांडून करून ते बोलतात. मी ते भाजपची एक कोणतरी निवडून आलेली आहे व्यक्ती, मोहिनी मडगावकर सोडूनच द्या, मोहिनी मडगावकरचं नावच नको, पण ती व्यक्ती भाजप म्हणून निवडून आली. तिचं अभिनंदन करण्याचं कर्तव्य होतं. एका शब्दाने माझ्याशी ते बोलले नाही किंवा अभिनंदन हा विषयच झाला नाही. त्याच्यावरनं माझ्यावर किती राग असेल आणि मी त्यांचं एवढं काय केलं हे मला तर कळत नाही आहे. त्याच्यामुळे हे असं 3 वेळा झालं आहे. 3 वेळा माझ्याकडे काही काही गोष्टी, माझ्याकडे काय काय आहे दोसरे माझ्याबद्दल झालेल्या गॉसिपिंग किंवा काय, पण मी आता फक्त नाव डिक्लेअर केलं आहे. त्यांचा राग काय माझ्यावर माहीत नाही. माझ्या पदाला त्यांचं काय जिव्हाळा आहे, त्यांना कोणाला आणायचं आहे हा आता आम्ही नंतर बघूच ना. काम करून देतील, आम्ही तिच्या पाठी असणार, जी कोणते आणणार त्यांच्या मागे आपण असू ना, सगळे आम्ही सगळे असणार, आम्ही काम करणार सदस्य म्हणजे.